नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मशरूम घरी आणल्यानंतर ते वेगवेगळ्या पदार्थांमध्ये यूज कसे करायचे, वापरायचे कसे हे बघणार आहोत। मशरूम साफ कसं करायचं हे बघूया आपण। तर हे बघा, हे मशरूम असं पॅकेट भेटतं। तर ह्याच्यामध्ये 200 ग्रॅम मशरूम्स आहेत। तर हे पॅकेट ओपन करायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये असा ट्रे असतो आणि असे मशरूम्स असतात, हे बघा। आणि ह्याच्यावर धूळ असते, चिखल असतो, तर हे पहिलं स्वच्छ करून घ्यायचे आहेत। तर आता हे आपण धुवून घ्यायचे आहेत, चांगल्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत। हे बघा, मी इथं पाणी घेतलेलं आहे, या पाण्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे आहेत ते। तर मी हे सगळे मशरूम्स त्याच्यात घालते। आपल्याला जेवढे लागतायत तेवढेच आपण ते मशरूम्स आपल्याला भाजीसाठी किंवा ह्याच्यासाठी जेवढे लागतायत तेवढेच मशरूम्स आपण घ्यायचे आहेत आणि धुवून घ्यायचे आहेत। बाकीचे मशरूम्स आपण तसेच्या तसे ठेवून टाकायचे। आता बघा, धुवून घेतलेले आहेत चांगले आणि ते आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत। तर मी काढून घेते, बाकीचं पाणी ठेवून टाकायचं आहे। आता ह्याच्यावरचं साल आपण ते काढायचं आहे। हे बघा, ह्याच्या जे वरचं असतं ते अलगद काढायचं आहे। हे बघा, निघते आपोआप। तुम्ही हातानं काढलं तरी चालेल, सुरीनं काढलं तरी चालेल। वरची जी स्किन असते ती स्किन त्याची काढायची आहे अलगद। तर मी काढून ठेवते। हे बघा, स्किन अशी पूर्णपणे काढून घेतलेली आहे। आता हे गरम पाण्यात, कोमट पाण्यात ठेवायचं आहे। तर मी इथं कोमट पाणी घेतलेलं आहे, त्या कोमट पाण्यात सगळं निवडून तुम्ही त्याच्यामध्ये ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरची सुद्धा घाण निघून जाते। असं आपण 3 वेळा करायचं आहे। 3 वेळा हे धुवून घ्यायचे आहेत मशरूम, मगच चिरायचे आहेत। आता मी 3 वेळा धुवून घेते। आणि हो, देठाचा खालचा भाग पण थोडा कट करायचा आहे। हे बघा, तुम्हाला दाखवते, ते सॉरी दाखवायचं राहिलं। हे बघा, डेटाचा भाग पण काढायचा आहे थोडासा। तर हे चिरायचं कसं, तर हे डेटापासून चिरायचं। हे बघा, असं चिरायचं आहे। हे बघा, अशा प्रकारे सगळे मशरूम चिरून घ्यायचे आहेत। पण त्याचे पीसेस करून घेऊ शकतो आणि धुताना 3 वेळा धुवायचं आहे। तर अशी तुम्ही रेसिपी हे मशरूम घालून वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही करू शकता। ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।